स्वाध्याय इयत्ता 9वी विषय इतिहास पाठ 4 आर्थिक विकास। प्रश्न पहिला अ दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा। 19 जुलै 1969 साली देशातील प्रमुख रिकामी जागा बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले। पर्याय अ 12, पर्याय ब 14, पर्याय क 16, पर्याय ड 18। 19 जुलै 1969 साली देशातील प्रमुख 14 बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले, म्हणून उत्तर 14। 2. 20 कलमी कार्यक्रमाची रिकामी जागा यांनी घोषणा केली। पर्याय अ पंडित नेहरू, पर्याय ब लाल बहादूर शास्त्री, पर्याय क इंदिरा गांधी, पर्याय ड पी.व्ही. नरसिंह राव। 20 कलमी कार्यक्रमाची इंदिरा गांधी यांनी घोषणा केली, म्हणून उत्तर इंदिरा गांधी। ब पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा व लिहा। 1. कावसजी दावर पोलादाचा कारखाना। 2. डॉक्टर दत्ता सामंत गिरणी कामगारांचे नेतृत्व। 3. ना. मे. लोखंडे गिरणी कामगारांना सुट्टी। 4. नारायण सुर्वे कवितांद्वारे श्रमिकांच्या जीवनाचे दर्शन। चुकीची जोडी कावसजी दावर पोलादाचा कारखाना। योग्य जोडी कावसजी दावर पहिली कापड गिरणी। प्रश्न दुसरा तक्ता पूर्ण करा। पंचवार्षिक योजना। कालावधी इसवी सन। उद्दिष्टे। पंचवार्षिक योजना पहिली, कालावधी 1951 ते 1956। उद्दिष्टे शेती, सामाजिक विकास। पंचवार्षिक योजना दुसरी, कालावधी 1956 ते 1961। उद्दिष्टे औद्योगिकीकरण। पंचवार्षिक योजना तिसरी, कालावधी 1961 ते 1966। उद्दिष्टे विषमतेचे निर्मूलन, रोजगार संधी विस्तार, राष्ट्रीय उत्पन्नात वाढ। पंचवार्षिक योजना चौथी, कालावधी 1969 ते 1974। उद्दिष्टे शास्त्रीय संशोधन,
आरोग्य व कुटुंब नियोजन. पंचवार्षिक योजना 5वी, कालावधी 1974 ते 1979. उद्दिष्टे: दारिद्र्य निर्मूलन, देश आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे. ब. संकल्पना स्पष्ट करा. एक. मिश्र अर्थव्यवस्था. ज्या अर्थव्यवस्थेत काही उद्योग खाजगी उद्योजकांच्या मालकीचे असतात तर काही सरकारी मालकीचे असतात, अशा अर्थव्यवस्थेस मिश्र अर्थव्यवस्था असे म्हणतात. भारत स्वतंत्र झाल्यावर आर्थिक विकास साधण्यासाठी भारताने मिश्र अर्थव्यवस्थेचा स्वीकार केला. मिश्र अर्थव्यवस्थेत भांडवलशाही आणि समाजवादी अर्थव्यवस्थांतील चांगले गुण एकत्र आणण्याचा प्रयत्न केलेला असतो. या अर्थव्यवस्थेत उद्योगातील नफ्याची प्रेरणा, नियमपालन, कालबद्ध नियोजन इत्यादी गोष्टींचा विचार केलेला असतो. 2. 20 कलमी कार्यक्रम. 1 जुलै 1975 रोजी प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांनी 20 कलमी कार्यक्रमाची घोषणा केली. त्यातील प्रमुख तरतुदी पुढीलप्रमाणे: 1. शेती आणि शहरी भागातील कमाल जमीन धारणा, संपत्तीची समान वाटणी, शेतमजुरांना किमान वेतन, जलसंधारण योजनात वाढ करणे. 2. कामगारांचा उद्योग क्षेत्रात सहभाग, राष्ट्रीय प्रशिक्षण योजना आणि वेठबिगार मुक्ती करणे. 3. कर चुकवेगिरी, आर्थिक गुन्हे व तस्करी रोखणे. 4. जीवनावश्यक वस्तूंचे दर नियंत्रण, रेशनिंग व्यवस्थेत सुधारणा करणे. 5. हातमाग क्षेत्र विकासाद्वारे उत्तम वस्त्रोद्योग निर्मिती, दुर्बल घटकांची कर्जमुक्ती, घर बांधणे, दळणवळण सुविधा, शाळांसाठी शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देणे. प्रश्न 3 अ. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. स्वतंत्र भारताने मिश्र अर्थव्यवस्थेचा स्वीकार केला. प्रत्येक अर्थव्यवस्थेचे काही फायदे आणि काही तोटे असतात. काही देशांमध्ये भांडवलशाही अर्थव्यवस्था होती तर काही देशांमध्ये समाजवादी अर्थव्यवस्था होती. मिश्र अर्थव्यवस्थेत भांडवलशाही व समाजवादी अर्थव्यवस्थेतील चांगले गुण होते. देशहिताला प्राधान्य देण्याची वृत्ती मिश्र अर्थव्यवस्थेत दिसून येते. मिश्र अर्थव्यवस्थेत दीर्घकालीन विकासावर अधिक भर दिला जातो. या अर्थव्यवस्थेत मोठी गुंतवणूक करून उद्योग सुरू करण्यास उद्योजक पुढे येत नाहीत, म्हणून तेथे सरकारलाच पुढाकार घ्यावा लागतो. त्यामुळे सरकारला आणि खाजगी उद्योजकांना उद्योग सुरू करता येतात. या सर्व कारणामुळे स्वतंत्र भारताने मिश्र अर्थव्यवस्थेचा स्वीकार केला. 2. 1969 मध्ये बँकांचे राष्ट्रीयीकरण करण्यात आले. भारताने स्वातंत्र्योत्तर कालखंडात मिश्र अर्थव्यवस्था स्वीकारली होती. योजना राबवताना तूट निर्माण झाल्यास ती भरून काढण्यासाठी बँकांचे राष्ट्रीयीकरण होणे गरजेचे होते. राष्ट्रीयीकरण झाल्यावर
या बँकांना मिळणारा नफा सरकारी खजिन्यात जमा होणार होता. याच्या जोडीला लघु व मध्यम उद्योगांचे विकास धोरण राबवणे आवश्यक होते. या सर्व कारणामुळे प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांनी 19 जुलै 1969 रोजी 14 बँकांचे राष्ट्रीयीकरण केले. तीन गिरणी कामगार संपावर गेले. काही उद्योगात कामगारांचे पगार वाढत होते, त्यांना बोनसची रक्कम जास्त मिळत होती. गिरणी कामगारांपेक्षा त्यांना जास्तीच्या सुविधा मिळत होत्या, त्यामुळे गिरणी कामगारांत असंतोष वाढत होता. 1981च्या दिवाळीत कामगारांना 20% बोनसची अपेक्षा होती. कामगारांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या राष्ट्रीय मिल मजदूर संघाने मालक वर्गाशी वाटाघाटी करून कामगार वर्गाला विश्वासात न घेता 8 ते 17% वर तडजोड केली. बोनसमधील कपात ही असंतोषाची ठिणगी ठरली. काही कामगार डॉक्टर दत्ता सामंत यांच्याकडे गेले. त्यांनी डॉक्टरांना नेतृत्व स्वीकारण्याची विनंती केली. 65 गिरण्यांमधील कामगार एकत्र आले आणि दत्ता सामंत संपाचे नेतृत्व करू लागले. 18 जानेवारी 1982 रोजी मुंबईत 2.5 लाख गिरणी कामगार संपावर गेले. ब. पुढील प्रश्नांची 25 ते 30 शब्दात उत्तरे लिहा. 1. 8व्या पंचवार्षिक योजनेत कोणते कार्यक्रम सुरू करण्यात आले? 8व्या पंचवार्षिक योजनेत खालील कार्यक्रम सुरू करण्यात आले. 1. प्रधानमंत्री रोजगार योजना. 2. महिला समृद्धी योजना. 3. राष्ट्रीय सामाजिक आर्थिक सहाय्य योजना. 4. मध्यान्ह आहार योजना. 5. इंदिरा महिला योजना. 6. गंगा कल्याण योजना. 2. दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत कोणते प्रकल्प सुरू करण्यात आले? दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत खालील प्रकल्प सुरू करण्यात आले. 1. दुर्गापूर, भिलाई, राऊरकेला येथील पोलादाचे कारखाने. 2. सिंद्री येथील रासायनिक खतांचा कारखाना. 3. चित्तरंजन येथील रेल्वे इंजिनाचा कारखाना. 4. पेरांबूरचा आगगाडीच्या डब्यांचा कारखाना. 5. विशाखापट्टणमचा जहाज बांधणीचा कारखाना. 6. भाकरा नांगल, दामोदर यासारखी प्रचंड धरणे. तुमच्या लाईक आणि कमेंट्स मला आणखी व्हिडिओ तयार करण्यास प्रोत्साहन देत असतात, त्यामुळे लाईक आणि कमेंट्स करण्यास विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.